महागद्दार संजय राउत आमच्याच गद्दारांच्या मतावर हे महागद्दार निवडून आलेले आहेत। चाकरी मातोश्रीची खातात आणि चाकरी राष्ट्रवादीची माननीय शरद पवारांची ही चाकरी करतात। दादा भुसे साहेब तुम्हाला जे काही मांडायचे ते तुम्ही मांडा, त्याच्यावर बसून घ्या, परंतु तुम्ही कारण नसताना आमचे राष्ट्रीय नेते आदरणीय पवार साहेबांचं नाव घ्यायचं काहीच कारण नाही। इथं ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्रभूभूमी चॅनलला सबस्क्राइब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा। अनुमतीने नियम विधानसभा नियम 48 अन्वये निवेदन करतोय। अध्यक्ष महोदय, आम्हाला नेहमी वारंवार गद्दार म्हणणारे आणि आमच्याच मतांवर निवडून आलेले महागद्दार जे राज्यसभेवर निवडून गेले संजय राऊत यांनी काल एक ट्वीट केलेला आहे। त्या ट्वीट मध्ये काय म्हटलंय अध्यक्ष महोदय, हे आहेत मंत्री दादा भुसे, शेतकरी त्यांच्या विरोधात रस्त्यावर आले आहेत। गिरणा ऍग्रो नावाने, भुजबळ साहेब, गिरणा ऍग्रो नावाने 178 कोटी 25 लाखांचे शेअर्स शेतकऱ्यांकडून गोळा केले, पण कंपनीच्या वेबसाइटवर केवळ 1 कोटी 67 लाखांचे शेअर्स केवळ 47 सभासदांच्या नावावर दाखवले। ही लूट आहे, लवकरच स्फोट होईल, अशा प्रकारचं ट्वीट या महागद्दाराने त्या ठिकाणी केलेलं आहे। अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला विनंती आहे, सभागृहाला विनंती आहे, जगाच्या पाठीवरच्या कोणत्याही यंत्रणेच्या माध्यमातून, माननीय विरोधी पक्ष नेत्यांना पण माझी विनंती आहे, कोणत्याही यंत्रणेच्या माध्यमातून हे जे काही ट्वीट केलेलं आहे याची चौकशी करावी। त्या चौकशीमध्ये जर मी दोषी आढळलो, आमदारकीचा मंत्रीपदाचा नव्हे राजकारणाचा पण मी त्या ठिकाणी निवृत्त होईल। अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे, जर याच्यामध्ये खोटं आढळून आलं तर हे जे महागद्दार आहेत या महागद्दाराने पण आम्हाला नेहमी महागद्दार गद्दार बोलतात, आमच्याच गद्दारांच्या मतावर हे महागद्दार निवडून आलेले आहेत, तर त्यांनी राज्यसभेच्या खासदारकीचा राजीनामा द्यावा। दैनिक सामना हे जे आहे, दैनिक सामनाच्या संपादक पदाचा राजीनामा त्यांनी त्या ठिकाणी द्यावा। अध्यक्ष महोदय, हे भाकरी मातोश्रीची खातात आणि चाकरी राष्ट्रवादीची माननीय शरद पवारांची ही चाकरी करतात आणि हे आम्हाला शिकवतात। अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे, अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे, ठीक आहे मंत्री महोदय आपण आता गावच्या नागरिकांची, ठीक आहे, महाराष्ट्राची माफी मागावी आणि येणाऱ्या 26 तारखेपर्यंत जर याने मालेगावच्या नागरिकांची, मालेगावच्या जनतेची, महाराष्ट्राची जर माफी मागितली नाही, ठीक आहे, तर मालेगावचे शिवसैनिक हे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांचे ते शिवसैनिक आहेत, हे शिवसैनिक मंत्री महोदय गद्दाराला त्याची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही। बसून घ्या, विरोधी पक्ष नेते बोलतात, बसून घ्या, विरोधी पक्ष नेते बोलतात। अध्यक्ष महोदय, सन्माननीय दादा भुसे साहेब, तुम्हाला जे काही मांडायचं ते तुम्ही मांडा, त्याच्यावर बसून घ्या, काही मांडायचं बोलतात बसून घ्या, परंतु तुम्ही कारण नसताना आमचे राष्ट्रीय नेते आदरणीय पवार साहेबांचं नाव घ्यायचं काहीच कारण नाही। इथं एक मिनिट, ते सभा ह्याच्यात काढून टाका। अध्यक्ष महोदय, सन्माननीय विरोधी पक्ष नेते, एक मिनिट, मंत्री महोदयांनी नियम 48 अन्वये जे निवेदन केलं आहे ते मी तपासून बघणार, त्यात जे काय अनुचित असेल ते मी रेकॉर्डवरनं काढीन। चला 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 महोदय, सन 2023। ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअर वर जा, प्रभूभूमी ऍप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा।
शिव टूर्स अँड ट्रॅव्हल्स, सर्व प्रकारच्या गाड्या भाडे तत्वावर मिळतील, नवरदेवासाठी गाडी सजून मिळेल. पत्ता प्रबंधुमी ऑफिस शेजारी गिरणा स्टील मालेगाव, संपर्क 97 67 94 39 18, तसेच 91 30 99 82 91.